लोक माझे सांगाती पुस्तकाच्या सुधारित आवृत्तीच्या प्रकाशन सोहळ्यातील भाषणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवृत्तीची घोषणा केली होती। ही घोषणा केल्यानंतर कार्यकर्त्यांनी पवारांना निर्णय मागे घेण्याची मागणी केली होती। कार्यकर्त्यांनी वाय.बी. चव्हाण सेंटरमध्ये ठिय्या आंदोलन देखील केलं। राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांनी शरद पवारांना निर्णय घेण्याची विनंती केली। वाय.बी. चव्हाण सेंटरमध्ये सुरू असलेल्या सगळ्या घटनेत अजित पवार एकटेच शरद पवारांच्या निर्णयाचं समर्थन करत होते। एवढंच नाही तर भावूक झालेल्या कार्यकर्त्यांना खडसावून हा निर्णय योग्य असल्याचं पटवून देत होते। आता पवारांनी नेमलेल्या समितीनं देखील पवारांनीच पक्षाचं अध्यक्ष राहावं असा ठराव एकमताने केलाय। त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये अजित पवार एकटे पडले आहेत का अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे। या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली अजित पवारांच्या बंडांच्या बातम्यामुळे। अजित पवार बंडांच्या तयारीत असून राष्ट्रवादीच्या आमदारांना घेऊन ते भाजपा सोबत जाणार असल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झाल्या होत्या। संजय राऊत यांनी देखील त्यांच्या रोखठोकच्या सदरामध्ये याबाबत सविस्तर लिहिलं होतं। त्याचबरोबर अजित पवार यांनी याबाबत खुलासा करावा असं देखील त्या सदरामध्ये म्हटलं होतं। अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांना राष्ट्रवादीच्या आमदारांचा पाठिंबा देखील असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या। अखेर अजित पवारांनी पुढे सगळ्या चर्चांवर खुलासा केला। आपण राष्ट्रवादीतच शेवटपर्यंत राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय। त्यांच्याशिवाय सुरू असलेल्या चर्चांचा देखील त्यांनी इन्कार केला। या सगळ्या घडामोडीनंतर लगेच अजित पवारांनी त्यांनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती। त्याचबरोबर आपल्याला आता देखील मुख्यमंत्री होता येईल असं देखील ते म्हणाले होते। त्यांच्या या वक्तव्यावर देखील अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या। ईडीच्या कारवायांमुळे राष्ट्रवादीचा एक गट भाजपासोबत जाण्यासाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे, परंतु भाजपसोबत जाण्यासाठी शरद पवार तयार नसल्याचं समोर आलं होतं। आता दादांच्या बंडांच्या बातम्या शांत होत नाही तो शरद पवारांनी जाहीर कार्यक्रमामध्ये राजीनाम्याची घोषणा केली। पवारांनी राजीनाम्याची घोषणा केल्यानंतर कार्यकर्ते भावूक झाले। कार्यकर्त्यांनी पवारांनी राजीनामा मागे घेण्याची मागणी केली। या कार्यक्रमात राष्ट्रवादीचे सर्वच नेते हजर होते। पवारांनी निर्णय मागे घ्यावा अशी मागणी सर्वच नेते करत होते। मात्र अजित पवार हे एकटेच पवारांच्या निर्णयाचं समर्थन करत होते। पवार हा निर्णय 1 मे रोजी जाहीर करणार होते, परंतु महाविकास आघाडीची वज्रमूठ सभा असल्यानं हा निर्णय पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात जाहीर करण्यात आला असं देखील अजित पवारांनी सांगितलं होतं। त्यातून अजित पवारांना शरद पवारांच्या निर्णयाबाबत पूर्वकल्पना होती असं दिसून आलं। याच कार्यक्रमात सुप्रिया सुळेंना अजित पवारांनी बोलू दिलं नाही, त्यामुळे सुप्रिया सुळेंची नेमकी भूमिका ही समोर येऊ शकली नाही। सर्वच नेते कार्यकर्ते पवारांना त्यांचा निर्णय मागे घेण्याची विनंती करत असताना आता राष्ट्रवादीच्या समितीनं पवारांनीच राष्ट्रवादीचे अध्यक्ष राहावं असा ठराव केलाय। हा ठराव एकमतानं घेतला असल्याचं देखील जाहीर करण्यात आलं। त्यामुळे पवारांच्या निर्णयाचं समर्थन करणारे अजित पवार समितीच्या बैठकीमध्ये देखील एकटे पडल्याचं चित्र होतं। जेव्हा समितीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी काय भूमिका मांडली असं जितेंद्र आव्हाड यांना विचारण्यात आलं, तेव्हा पवारांचा राजीनामा फेटाळण्याचा निर्णय एकमतानं घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं। आता शरद पवारांनी त्यांचा निर्णय मागे घेतल्याचं जाहीर केलं। त्यामुळे पक्षात या मुद्द्यावर तरी अजित पवार हे एकटे पडल्याचं दिसून आलं। त्यामुळे आता अजित पवार काय भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे।